कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. दक्षिण कोकणची काशी म्हणून ख्याती असलेल्या देवगड तालुक्यातील श्रीदेव कुणकेश्वरचा महाशिवरात्री यात्रोत्सव 26 ते 27 फेब्रुवारी या कालावधीत मोठ्या दिमाखात होणार आहे. त्यानिमित्तानं नियोजन जवळपास पूर्णत्वास आलं असून पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते प्रथम पूजा झाल्यानंतर भाविकांसाठी मध्यरात्री 2:30 वाजल्यापासून दर्शन सुरू होणार आहे. दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेले श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी दिनांक 26 ते 27 या 2 तारीखला यात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि भाविकांच्या गर्दीत संपन्न होणार आहेत. आपल्यासोबत या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत दिलीप साहेब, त्यांच्याकडून जाणून घ्या कशा प्रकारे या ठिकाणी जो आहे तो कुणकेश्वराचा यात्रोत्सव होणार आहे, काय सांगाल? तो मंदिर परिसर आहे पूर्णपणे आकर्षक फुलांनी सजवण्यात आला आहे. या ठिकाणी आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली असून आजूबाजूचा मंडप परिसर देखील दर्शन जागांची व्यवस्था आकर्षक करण्यात आली आहे. आमच्या देवताचा 26 आणि 27 फेब्रुवारी महामहोत्सव म्हणजे महाशिवरात्री महामहोत्सव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा होणार आहे. आणि या साजरा होणाऱ्या येणारे जे काही प्रॉब्लेम असतील, जी काही काय ज्या गोष्टी असतील त्या साजेशी आम्ही जबरदस्त तयारी या ठिकाणी केलेली आहे की जेणेकरून कुठलीही उणीव राहणार नाही. येणाऱ्या पर्यटकाला, भाविकाला, भक्तगणाला कुठल्याही प्रकारचं जे काय नृत्याचे काही सुखसोयी असतात त्याही आम्ही त्याप्रमाणे आचरणात घेतलेले आहे. शिस्तबद्ध त्याचंही नियोजन केलेलं आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना अडचण किंवा त्रास आणि कुठल्याही प्रकारचं काही होणार नाही. जेणेकरून येणारा भाविक चांगल्या प्रसन्न मुद्रतेने प्रसन्न वातावरणात आनंदाचा प्रतीचा मेसेज घेऊन जाईल हे नक्कीच आहे. त्याचा यावेळीचं खास नियोजन म्हणजे यावेळेला जवळजवळ 10 देवस्वाऱ्या येत आहेत. या देवस्वाऱ्या जेव्हा येत असतात त्याच्यावर हजारोंच्या संख्येत त्यांची रयत म्हणजे भाविक भक्तगण येत असतात आणि ते पूर्णतः त्या ह्याच्यात वाहून गेलेले असतात भक्तिमय वातावरण. आणि या भक्तिमय वातावरण गेलेले असताना त्यांना फक्त एकच अपेक्षा असते की या समोरच्या भक्तिमय वातावरणात त्याचं दर्शन व्हावं आणि भक्तिमय वातावरणात आनंदी वातावरण सगळं आपलं इथलं जे काय निसर्ग दिलेलं आहे देणं, निसर्ग जे काय हे आहे नैसर्गिक किंवा आणि जे काय देवाने इथं काय निर्माण केलेलं आहे ह्या सगळ्याचा आनंद लुटता यावा आणि लुटावा ह्या अपेक्षेने येत असतात. आणि त्या दृष्टिकोनाने आमचे श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत कुणकेश्वर, गाव मंडळ सर्व ग्रामस्थ अगदी पूर्णतः झोकून दिलेला आहे आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जसं कुंभमेळा म्हणतो तसं त्या पूर्ण महाराष्ट्राचा कुंभमेळा, पूर्ण देशाचा कुंभमेळा, तर आम्हाला हा कोकणचा कुंभमेळा म्हणायला हरकत नाही. अशा प्रकारचं या ठिकाणी वातावरण असतं आणि पूर्ण भक्तगण या ठिकाणी वाहून घेऊन या ठिकाणी त्याचा आस्वाद घेतात. तर हा पूर्ण कोकणपट्टी मग कोल्हापूर असू दे किंवा घाटात सांगली, सातारा, नाशिक, पुण्यापासून ते गोव्यापासून या ठिकाणी सर्व आणि परदेशातून पण लोक या हजारोंच्या संख्येने येत असतात खास या देवाच्या दर्शनासाठी. आणि त्या देवाची ख्याती पण तशी आहे. बोलल्यानंतर नवसालाही पावणारा आमचा देव आहे, प्रत्येकाच्या नवसाला पावलेला देव आहे आणि त्याची प्रचिती प्रत्येकाला आलेली आहे. आणि ती प्रचिती आली म्हणून प्रत्येकजण भाविक भक्तगण त्याच्या चरणी नतमस्तक होऊन त्याचं दर्शन घेण्यासाठी ह्या आनंद सोहळ्यासाठी येत असतात. त्याच्यानंतर मी पादचारी पूल मागच्या वेळेला पालकमंत्र्यांनी यावेळेला पादचारी पुलाचं उद्घाटन केलेलं होतं मागच्या यात्रेच्या आधी. पण आपण यावेळेला तो पादचारी पूल सुद्धा त्या लेवलला कामात येईल, त्याचा वापर होईल अशा प्रकारचं पादचारी पूल सुद्धा भक्त निवास मंदिर दर्शन बंद किंवा दर्शन यात्रा मधला जो भाग आहे तो सुद्धा जवळजवळ 50-60% काम झालेलं आहे त्याचं. आणि त्याचाही आपण पादचारी पूल म्हणून आपण त्याचा आपल्याला ह्या हाताळत असताना त्याचाही आम्हाला चांगल्या प्रकारे उपयोग होणार आहे. आणि याचं सर्व श्रेय आमच्या पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेबांना जातो. त्याचप्रमाणे जो
सुरेजा तिकडचा जो रस्ता आहे गेली कित्येक वर्ष तो रखडलेला होता. त्या नियोजनच्या बैठकीत त्याने आम्हाला आश्वासन दिलं की संबंधित जमीन मालकांना एकत्र करून मीटिंग घेऊन त्या प्रगतीतही आपण मार्गस्थ करूया. तिकडचा दैवाचा एक महत्वाचा रस्ता तोही मार्गस्थ करूया. ज्या ज्या गोष्टी असतील त्या आपल्याकडे जास्तीत जास्त मार्गस्थ करूया आणि हे यात्रेसाठी जेवढं होईल तेवढं आपण करूया. पण त्याच्यात आणि त्याच्यापेक्षा मोठं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की यात्रेच्या नंतर संबंधित यंत्रणा कलेक्टर, पोलीस अधीक्षक जी यंत्रणा असेल ती पूर्ण यंत्रणा आपण प्रगतीला आणूया. ज्या काय सुखसुविधा आहेत पर्यटकांना, भाविकांना, भक्तगणांना ज्या काय गरजोई आहेत त्या सगळ्या आपण त्या लाखो करोडोच्या ज्या काय असतील त्या त्याचा खाता काढा त्याच्या याच्यात आपण इथंच त्याला परमिशन देऊन त्याची त्या इतर झाल्यानंतर ती आपण जी काय कामं आहेत ती सुद्धा पुढच्या टप्प्यात आपण लवकरात लवकर पार पडूया अशा प्रकारचा आमच्यावर आम्हाला पालकमंत्र्यांनी सन्मान जे राणेसाहेबांनी दिलेला आहे. त्यानंतर आपण एक स्वतःचा गुळबुंदी लाडू म्हणून एक खास ॲट्रॅक्ट म्हणजे स्पेशल प्रसाद एक क्वालिटी कमीत कमी खर्चात आपण एक देवस्थानचा आपण प्रसाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे लोकांच्या ह्याच्यात न्यायासाठी. तर त्याच्याही सर्वांनी त्या प्रसादाचा सर्वांनी आपण लाभ घ्यावा आणि तोही प्रसाद आपल्या सर्व नातेवाईकांना, पाहुण्यांना, मित्रमंडळींना घेऊन जावा आणि आपल्या देवाचा प्रसाद सर्वांना द्यावा ही सर्वांना विनंती करतो. त्याचप्रमाणे सर्व येताना सर्व भाविकांना मी आवाहन करतो की प्रत्येक भाविकांनी स्वतःची काळजी घेऊन, स्वतःच्या वाहनाची काळजी घेऊन, समाजात येणारा पर्यटक आहे किंवा भाविक त्याचीही काळजी घेऊन आपण सर्वांनी चांगल्या सुस्थितीत या, सुस्थितीत दर्शन घ्या, आनंदी प्रसन्न वातावरणात दर्शन घ्या आणि परतीचा एक मार्ग पण चांगल्या प्रकारे कुठल्याही शरीराला तुमच्या गाडीला धोका निर्माण अशा प्रकारची सगळ्यात महत्वाची ती काळजी घ्या असंही अशा प्रकारचं आवाहन करेल. आणि पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करेन की या महामहोत्सवाचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा, याची सर्वांनी आनंद लुटावा आणि या देवाचं आमच्या मनप्रसन्न मनमुराद हे दर्शन घ्यावं आणि आपलं इच्छा महत्वाच्या पूर्ण करावी. आपलं जे काय गारण असेल ते आमच्या देवाला सांगावं. त्या प्रत्येकाचं गारणं या ठिकाणी आमचा देव पूर्ण करेल एवढी शक्ती त्या स्वयंभूमध्ये आहे, हेही तेवढंच खरं आहे. तर पुन्हा एकदा मी या महोत्सवानिमित्त सर्वांना येण्यासाठी आवाहन करतो आणि या महोत्सवानिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. नक्कीच दक्षिण कोकणचे काशी म्हणून संबोधले गेले श्री क्षेत्र कुणकेश्वर या ठिकाणी दिनांक 26 आणि 27 रोजी महाकुंभ, कोकणचा महाकुंभ भरणार आहे. त्यावेळी या भाविकांनी याचा नक्कीच लाभ घ्यावा. कोकण साथ लाईव्हसाठी नागेश दुखंडे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साथ लाईव्हचं YouTube चॅनल.